परभणी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची निवड बिनविरोध झाली आहे। अध्यक्षपदासाठी भाजपच्या लता वाकळे आणि उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे श्रीकांत विटेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे। परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू असं यावेळी नवनियुक्त अध्यक्ष उपाध्यक्षांनी सांगितलं। यावेळी शिवसेनेने केलेल्या आरोपाला परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी उत्तर दिलं। आपण महायुती म्हणून सत्तेत आहोत, शिवसेनेच्या पाठीत आपण खंजीर खुपसला नाही असं सांगत त्यांनी शिवसेनेने केलेले आरोप फेटाळले। नाही, आम्ही महायुतीतच सत्ता स्थापन केलेली आहे। कारण की कालच आमच्या प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा सांगितलं, सर्वात जास्ती संख्याबळ भाजपचं असल्यामुळे अध्यक्षपद भाजपकडे, नंतर नंबर 2चा पक्ष जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी असल्यामुळे उपाध्यक्षपद राष्ट्रवादीकडे, आणि नंबर 3चा पक्ष शिवसेना असल्यामुळे एक सभापतीपद त्यांना देणार, अशा पद्धतीची महायुतीची सत्ता आम्ही इथे स्थापन करणार असा निर्णय झाला होता। परंतु त्यांची नाराजी काय आहे तर मी त्यांना भेटल्यानंतर सांगतो।